मिशन कवच कुंडल म्हणजे लसीकरण. राज्यामध्ये आजपासून आता मिशन कवच कुंडल योजना सुरू होती आहे. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी काल याबाबतच्या योजनेची घोषणा केलेली होती आणि या योजनेअंतर्गत राज्यात लसीकरणाला अधिक महत्त्व देत जास्तीत जास्त लसीकरण करण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलेलं आहे आणि आजपासून ते 14 ऑक्टोबरपर्यंत ही योजना राज्यभर राबवण्यात येणार आहे. याद्वारे रोज 15 लाख नागरिकांचं लसीकरण करण्याचं टार्गेट असणार आहे. त्यामुळे लसीकरणाची ही प्रक्रिया आणखी वेगवान होणार आहे. मिशन कवच कुंडल योजनेची आरोग्यमंत्र्यांनी काल घोषणा केलेली होती आणि 14 ऑक्टोबरपर्यंत ही योजना राबवण्यात येणार आहे आणि टार्गेट आहे राज्यातल्या रोज 15 लाख नागरिकांचं लसीकरण करण्याचं. मिशन कवच कुंडल हे मिशन 8 ते 14 पर्यंत राबवण्याचा निर्णय घेतला. याबाबत साधारणपणे आपण 15 लाख लसीकरण किमान रोज झालं पाहिजे अशा पद्धतीची आपलं स्वतःला टार्गेट आपण करून घेत आहोत. जवळजवळ 75 लाख लस उपलब्ध आहे आणि 25-1 लाख आणखीन आज प्राप्त होईल, त्यामुळे 1 कोटी लस या क्षणाला उपलब्ध आहे. आई भवानीचा गजर म्हणजे अजित पवारांच्या बहिणींच्या पाठोपाठ चिरंजीव पार्थ पवार यांच्या कार्यालयावरही इन्कम टॅक्सनं धाडी घातल्या. पार्थ पवार संचालक असलेल्या अनंता मग्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीवर हे छापे पडले. नरिमन पॉईंट इथल्या निर्मला भवन बिल्डिंगमध्ये पार्थ पवार यांच्या कंपनीचं ऑफिस आहे. रात्री उशिरापर्यंत इथे धाडसत्र सुरू होतं, त्यामुळे अजित पवार कुटुंबियांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या निकटवर्तीयांवर आयटीचे छापे म्हणजे अधिकाराचा अतिरेक आहे अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. लखीमपूर घटनेची तुलना ही शरद पवारांनी जालियनवाला बाग हत्याकांडाशी केली होती आणि त्याचा संताप किंवा राग हा सत्ताधाऱ्यांना आला असावा, ही कारवाई त्यावरची प्रतिक्रिया असावी अशी शक्यता नाकारता येत नाही असं पवार म्हणालेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सणाच्या तोंडावर खुश खबर आहे. दसरा दिवाळीच्या तोंडावर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. महागाई भत्त्यामध्ये तब्बल 11% वाढीचा हा निर्णय घेण्यात आला आहे. शिर्डीत येणारा बहुतेक भाविक वर्ग हा ऑनलाईन पास उपलब्ध होत नसल्यामुळे वैतागलाय. शिर्डीतल्या सायबर कॅफे झेरॉक्स दुकानातून अक्षरशः 50 ते 500 रुपयांपर्यंत भाविक पास विकत घेतात. दुकानात बाहेर पास घेण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होतीये. येवला तालुक्यातल्या कोटमगाव इथं जगदंबा मातेचं मंदिर हे नवरात्र काळामध्ये बंद असलं तरी देखील रात्रीच्या वेळी मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भक्तनिवास आणि मंदिर परिसरामध्ये देखील विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसर उजळून निघाल्यामुळे मन मोहून टाकणारी ही दृश्य कोटमगाव देवीच्या मंदिर परिसरामध्ये सध्या पाहायला मिळत आहेत. साडेतीन शक्तीपीठांपैकी अर्धपीठ असलेलं सप्तशृंगी गडावर आदिमायेचं मंदिर खुलं झालंय, त्यामुळे भाविकांमध्ये उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. निसर्गाचं भरभरून दान मिळालेलं सप्तशृंगी मंदिर अवघड अशा डोंगर कपारीमध्ये बसलंय आणि याच गडाचं हे ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून चित्रित केलेलं नयनरम्य मन मोहून टाकणारी दृश्य खास Zee24 प्रेक्षकांसाठी. छत्रपतींचा विचार म्हणजे